नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला गुलगुले बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्याच्या अगोदर मी रेसिपी टाकलेली आहे, ते आपण तळून गुलगुले केले होते। तर आता मी तुम्हाला आपण पारंपरिक पद्धतीचे गुलगुले कसे करायचे हे तुम्हाला दाखवणार आहे। त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी आणि गूळ घेतलेला आहे। तर ह्या गूळ आपल्याला ना गोडी कमी जास्त गोडीप्रमाणे घ्यायचं। हा बिन केमिकल गूळ आहे, तर ह्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि हा गूळ पूर्ण आपण वितळून घेऊया। गुळाचं बघा पूर्णपणे पाणी करून घेतलेलं आहे, गाळून घ्यायचं। त्यात जर खडे वगैरे जर असेल, रेती वगैरे असेल ना तर निघून जाते, म्हणून पाणी गाळून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहे माहिती का, थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, एकदम थोडंसं टाकायचं आणि बडीशेप अर्धा चमचा बघा मी कुटून टाकलेली आहे, त्यामुळे ना चव छान येते। आता त्याच्यामध्ये आपण पीठ टाकायचं, जेवढं मी पाणी केले ना त्याच्यात जेवढं पीठ मावल ना त्याप्रमाणे थोडंसं असं टाकून द्यायचं आणि कालवून घ्यायचं। असं चांगलं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे ना, असं पीठ आलं पाहिजे। हे बघा असं ह्याच्यात मी बडीशेप टाकलेली आहे बघा, एकदम पण बारीक अशी कुटलेली नाही आहे, थोडीशी अशी दाताला लागेल अशी लावलेली आहे, कुटलेली आहे। तर अशा पद्धतीत झालं पाहिजे। आणि हे मी घरी दळलेलं म्हणजे आपण घरच्या चक्कीतून दळलेलं पीठ आहे। तर आता आपण बनवायला घेऊया। पीठ चांगलं बघा हाताने कालवून घ्यायचं। बघा असे बारीक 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 असे दिसतात का तुम्हाला, बुडबुडे आलेले असे कालवलं ना, सारखं असं कालवून घ्यायचं, म्हणजे छान असे बनतात आणि चवीला 1 नंबर लागतात। आता आपण बनवायला घेऊया। तवा गरम करायला ठेवलेला आहे, गरम झाला की गॅस एकदम बारीक करायचा, फास्ट गॅसवर करायचं नाही आहे। आणि तेल टाकून घ्या, नाही तर तुम्ही तूप टाकलं तरी चालेल। चांगलं पसरून घ्यायचं, तेल सगळीकडे टाकून घेतलेलं आहे ना, असं पसरून घ्यायचं चांगलं। तेल टाका, तूप टाका तरी पण चालेल, आणि असं चमच्यानं टाकायचं बघा। लहान मोठे आपल्या आवडीप्रमाणे करायचे, छोटे छोटे केले की नाही की चांगले जमतात। आणि ह्याच्यावरनं झाकण ठेवायचं लगेच आणि बारीक गॅस करायचा, मिनिटभर बघा झाकण ठेवायचं आणि लगेच काढून घ्यायचं आणि पलटी करून घ्यायचं। बघा किती मस्त असे होतात आणि चवीला 1 नंबर लागतात। पहिले असेच करायचे, तळून कमी करायचे। बघा आता पाठीमागच्या पण साईडनं चांगलं भाजलेले बघा, किती मस्त असे भाजलेले, असे खरपूस भाजून घ्यायचे, मग 1 नंबर चव लागल। अशा पद्धती जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, बघा किती पातळ आहे ती। अशा पद्धतीने मी बाकीचे बनवून घेते। तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।